हिंगोली तालुक्यातील कनेरगाव नाका या राज्यमार्गावर कनेरगाव येथील किशोर येरके हा आपल्या दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. तर त्याच्यासोबत असलेला गजानन खडस यांना गंभीर दुखापत झाली असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना कनेरगाव नाक्यापासून म्हसोबा माळाजवळ घडली आहे. पांडुरंग काळेसह मदन कासा, स्टार न्यूज, हिंगोली.